नमस्कार. गुढीपाडवा म्हटलं की श्रीखंडपुरी हा बेत प्रत्येक घरी आलाच. तर हे मस्त असं श्रीखंड घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतींमध्ये कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. अगदी बाहेरून विकत आणतो तसंच्या तसंच सेम श्रीखंड आपण आज तयार करणार आहोत. मस्त अशी श्रीखंडाची छान अशी रेसिपी आहे. रेसिपी मी नीट समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे. मस्त असं हे श्रीखंड तयार झालेलं आहे. पुरीसोबत हे फार छान लागतं. चला तर आता रेसिपी पाहूया. तर हे बघा, इथं मी हा मलमलचा कपडा घेतलेला आहे. त्याच्याखाली एक चाळण ठेवलेली आहे आणि त्याच्याखाली एक भांडं ठेवलेलं आहे. मलमलचा जो कपडा आहे तो मी दुडून घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही स्वच्छ असा सुती कपडा इथं वापरू शकता. तर मी हे दही घेतलेलं आहे. गोकुळचं अर्धा लिटर दही आहे, तर ते बी घेतलेलं आहे. तुम्ही इथं घरगुती दही पण वापरू शकता. हे बघा, तर सगळं दही मी या फडक्यावरती ओतून घेणार आहे. फक्त दही फ्रेश घ्या, जास्त आंबट वगैरे दही घेऊ नका. हे बघा, तर सगळं जे दही आहे तर ते मी या कपड्यावरती ओतून घेतलेलं आहे. आणि आपल्याला असंच हे 2 तासासाठी ठेवून द्यायचं आहे, कारण आपल्याला याच्यातलं दह्यातलं सगळं पाणी जे आहे ते काढून टाकायचं आहे. फडक्याच्या खाली चाळण ठेवणं फार महत्त्वाचं आहे, कारण तरच ह्या दह्याला आहे तो मस्त असा सपोर्ट भेटेल आणि फक्त जे पाणी आहे ते खाली निघून येईल. तर हे बघा, एक एक थेंब असं पाणी खाली गळतं आहे. 2 तासासाठी हे दही आहे हे असंच ठेवून द्यायचं आहे. यातलं हळूहळू जे पाणी आहे ते सगळं खाली जमा होणार आहे. तर 2 तास झालेले आहेत. हे बघा, आणि दह्यातलं हे बघा बऱ्यापैकी पाणी आहे ते खाली आलेलं आहे. तर तुम्ही हे पाणी आहे त्याची तुम्ही कढी बनवू शकता किंवा एखाद्या पराठ्यामध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. तर आता ह्या ज्या दह्याची आहे तर त्याची मी आता ही अशी पोटली बांधून घेणार आहे. हे बघा, यातनं पाणी अजूनही निघतं आहे. आपल्याला हाताने दाबून हे पाणी काढायचं नाही आहे. आपल्याला हे असंच आपोआप हे पाणी निघालं पाहिजे. त्याच्यासाठी आता आपल्याला याची एक अशी पोटली बांधून घ्यायची आहे. ही बघा, आणि आपल्याला हे एक रात्रभर ही पोटली आहे ती अशीच टांगती ठेवायची. तुम्ही एखाद्या नळाला किंवा एखाद्या छोट्या खुंटीला अशी ही पोटली बांधून ठेवू शकता. तर हे बघा, एक रात्रभर मी बांधून ठेवलेले आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता यातलं सगळं जे पाणी आहे ते निघून गेलेलं आहे आणि दह्याची क्वांटिटी पण कमी झालेली आहे. तर आता मी ही दुसरी अशी चाळण घेतलेली आहे आणि त्याच्याखाली एक ताट ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती मी ही पोटली ठेवणार आहे. याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी आहे ते पण आपल्याला काढून टाकायचं आहे, म्हणून मी याच्यावर आता वजन ठेवणार आहे. हे बघा, असं जास्तचं असं वजन त्या पोटलीवर ठेवायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जे राहिलेलं वगैरे पाणी असेल थोडंफार ते पण सगळं निघून जाईल. 1-2 तासासाठी हे असंच ठेवून द्यायचं. हे बघा, आणि दह्यातलं बघा सगळं जे थोडंफार पाणी होतं ते पण आता सगळं निघून गेलेलं आहे. हे बघा, मस्त असं एकदम घट्ट हंकड दही आपल्याला इथं भेटलेलं आहे. हे बघा, सगळं जे पाणी आहे थोडंफार पाणी होतं ते पण निघून गेलेलं आहे. आता मी हे जे दही आहे ते मी आता या फडक्यातनं बाहेर काढणार आहे. हे बघा, एकदम पनीरसारखं घट्ट असं हे दही झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, एकदम परफेक्ट. आपल्याला असंच एक घट्टसर दही पाहिजे. बघू शकता तुम्ही, पनीरसारखं मस्त एकदम घट्ट असं दही तयार झालेलं आहे. हे बघा, मस्त असा दहीचा चक्का आहे तो आपल्याला भेटलेला आहे. किती एकदम घट्ट झालं आहे ते तुम्ही बघू शकता. तर मी ही पुरणची चाळण्याची चाळणी आहे त्याच्यावर हे दही ठेवलेलं आहे. खाली एक भांडं ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला हे जे दही आहे ते झारून घ्यायचं आहे. हे बघा, तर एखाद्या चमच्याने किंवा अशा एखाद्या स्पॅच्युल्याने आपल्याला हे सगळं जे दही आहे ते झारून घ्यायचं आहे. तुम्ही इथं मिक्सरचा वापर करू नका. मिक्सरने हे एवढं चांगलं होत नाही. तुम्ही एखाद्या चाळणीने किंवा एखाद्या सुती कपड्यावरती हे दही ठेवून तुम्हाला हे सगळं असं झारून घ्यायचं आहे, तरच आपल्याला जे परफेक्ट टेक्स्चर आहे ते मिळणार आहे. तर हे बघा, 2-3 मिनटातच हे झारून होतं पटापट. तर हे बघा, सगळं असं दही मी मस्त असं झारून घेतलेलं आहे. हे बघा, त्यामुळे श्रीखंड बनवायला एकदम आपल्याला सोपं जाईल. मस्त असं एक इव्हन जी कन्सिस्टन्सी पाहिजे श्रीखंडाची ती आपल्याला मिळेल. तर असं झारून घ्यायचं आणि एक परफेक्ट जे शाईन पाहिजे आपल्याला श्रीखंडाला ती पण आपल्याला असं झारल्यामुळे मिळणार आहे. तर सगळं जे श्रीखंड सगळं जे दही जे झारलेलं आहे तर ते मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते आहे. हे बघा,
तर जर तुम्ही अर्धा किलो दही घेतलं असेल तर त्याचं अंदाजे पाव किलोमध्ये श्रीखंड बनतं, म्हणजे निम्म्यावर श्रीखंड बनतं. तर आता याच्यामध्ये मी पिठी साखर घातलेली आहे. तर 4 टेबलस्पून एवढी मी पिठी साखर याच्यामध्ये घातलेली आहे. एकदम परफेक्ट प्रमाण आहे अर्धा किलो दह्याच्या चक्क्यासाठी. थोडीशी वेलची पूड आहे, तर मी वेलची ही कुटून घेतली आहे. थोडी जाडसरच ठेवलेली आहे, मस्त लागते श्रीखंडामध्ये थोडीशी जाडसर ही वेलची पूड. आणि आता मी हे छान असं मिक्स करून घेणार आहे. एखादा चमचा घ्यायचा आणि मस्त असे फेटून घ्यायचं. मग थोडं फेटण्याची प्रक्रिया आहे ती थोडी जास्त वेळ करायची. खूप एक 5 ते 6 मिनटं छान असं फेटून घ्यायचं. मस्त जी पिठी साखर आहे ती दह्यामध्ये छान मिक्स झाली पाहिजे, तरच आपलं हे श्रीखंड आहे ते परफेक्ट तयार होणार आहे आणि मस्त अशी त्याला शाईन पण येणार आहे, अगदी बाजारातनं विकत आणतो त्या श्रीखंडासारखी. तर एक 5 मिनटासाठी छान मी असं मस्त फेटून घेतलेलं आहे, हे बघा. आणि आपलं जे बेसिक श्रीखंड आहे ते इथं तयार झालेलं आहे. तुम्हाला समजा हे फार जास्त घट्ट वाटत असेल तर थोडीशी तुम्ही याच्यामध्ये फ्रेश क्रीम किंवा थोडंसं दूध घालून तुम्ही हे पुन्हा फेटून घेऊ शकता. पण हे परफेक्ट असं श्रीखंड, बेसिक श्रीखंड तयार झालेलं आहे. तुम्ही ह्याच श्रीखंडापासून अजून अनेक फ्लेवरचे श्रीखंड बनवू शकता. तुम्ही समजा याच्यामध्ये मँगोचा पल्प घातला तर आम्रखंड तयार होईल. सीताफळाचा पल्प घातला तर सीताफळाचा श्रीखंड तयार होईल. थोडंसं केशर गरम दुधामध्ये भिजवून ठेवून ते इथं वापरलं तर आपलं केशरचं श्रीखंड तयार होईल. तर हे मी आता वेलची फ्लेवरचं श्रीखंड तयार केलेलं आहे. तर ह्याच बेसिक श्रीखंडापासून तुम्ही अजून मस्त मस्त असे श्रीखंडाचे प्रकार करू शकता. तर नक्की ह्या पाडव्याला ही श्रीखंडाची रेसिपी ट्राय करा. बाहेरून विकत आणणाऱ्या श्रीखंडापेक्षा हे जे घरगुती केलेलं श्रीखंड आहे त्याची चव जी आहे ती खूपच न्यारी आहे, खूपच छान आहे. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असं श्रीखंड झालेलं आहे. चवीला अगदी आपण बाजारातनं विकत आणतो श्रीखंड तसंच्या तसं झालेलं आहे, परफेक्ट. हे बघा, आपण एक रात्र हे जे दही टांगून ठेवतो त्याच्यामध्ये थोडासा आंबटपणा येतो आणि परफेक्ट आपलं श्रीखंड तयार होतं. त्यामुळे दही घेताना फ्रेश घ्या आणि तुम्हाला हवं तसं याला ज्याच्यावर तुम्ही गार्निशिंग करून घ्या. एकदम मस्त असं श्रीखंड घरच्या घरी तयार करा. तर रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.